नमस्कार, माझं नाव नारायणी पेशकार. मला लहानपणापासूनच वेदर चेंजची ॲलर्जी होती. अक्षरशः सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण मला 20 ते 50 अशा शिंका कधी-कधी यायच्या. नंतर अगदी फटाके वगैरे फुटले तर खूपच यायच्या. नंतर जसं मोठी-मोठी होत झाली तसं ते वाढतच गेलं. मी 12वीत असताना मला मग मायग्रेनचा त्रास सुरू झाला आणि मग माझं अभ्यासावर पण लक्ष लागत नव्हतं. उजवा भाग डोक्याचा माझा खूपच दुखायला लागला. मग माझ्या आईने पेपरमध्ये निरामयचं वाचलं. निरामयमध्ये त्यांनी सांगितलेलं ट्रीटमेंट बिना औषधाची होती. तेव्हापासून मी निरामयची 6 महिन्यातच माझा मायग्रेन अगदी नाहीसा झाला आणि शिंका आता वर्ष, दीड वर्ष झालं. आता खूपच फरक पडला आहे शिंकांमध्ये. एकदम एखाद्या वेळेला 2-3 एकदा फटाके वगैरे फुटले तर येतात. वेदर चेंजनी तर येतच नाहीत. आणि थँक्यू निरामय, माझ्या लहानपणापासूनचा आजार एकदम गेलाच आहे आता. थँक्यू फॉर होल टीम ऑफ निरामय. साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.